साई ई बाईक सेल्स अँड सर्व्हिसेस, जावा SD, रुबाबदार सिंधुदुर्गवासियांच्या सेवेत शानदार. पत्ता कांबळे गल्ली, परमहंस भालचंद्र महाराज आश्रमाजवळ, कणकवली. प्रोप्रायटर कुमार साहिश विशाल कामत. संपर्क 72 64 82 42 42. शुक्रवार दिनांक 17 जून 2022 रोजी युवा फोरमच्या सदस्यांनी इतर सामाजिक कार्यकर्त्यांसह राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण कार्यालयाला भेट देऊन आपल्या मागण्या पत्राद्वारे सुपूर्द केल्यात. रस्त्यावरील तुंबणारं पाणी व त्यामुळे होणारे अपघात यावर त्वरित योग्य उपाययोजना कराव्यात अशी मागणी त्यांनी केली आहे. असं नगरपंचायतने पण तिथे ठराव करून दिलेला आहे. पोलीस स्टेशनने पण दिलेलं आहे की इथे एवढे आपल्या स्पेशल केस म्हणून इथे तुम्ही अशा दुरुस्ती करा. त्या ती लेटर्स गेलेली आहे, पण त्याच्या पुढे काहीच झालेलं नाही. लेटर ऑफिशियली सगळं झालेलं आहे, पण त्याच्याकडून पुढे रिस्पॉन्स तुमच्या ऑफिसकडून काहीच येत नाही किंवा तिथे प्रॅक्टिकली गोष्टी काहीच घडत नाही. आणि तिथे तुमची माणसं येतात प्रत्येक वेळी. पाऊस आता यावर्षी तर आहे, मागच्या वर्षीपासून तर आहे, पाणी साठलं की माणसं येतात, तो होल मोठा करतात, ते पाणी तिथपुरतं जातं, परत मोठा पाऊस तिथेच. मागचे पण बऱ्याच सर बघा, ऍक्च्युली तिथे काय आहे माहिती आहे का, ह्या उत्तराचं आणि त्या उत्तराचं सगळं पाणी येतं ते तिथे साठतं. त्या हिशोबाने तिथे काय हवं, खाली पाईपच हवं. आणि तो तुम्ही जरी हे केला, तिथे पाणी होल मोठे गेला तरी खालच्या रोडला ते पाणी धबधब्यासारखं पडतं. तिथे परत पाईप टाकावं लागेल तुम्हाला खाली. तिथून तुम्ही ते पाणी मोठं जाळ्या बसून किंवा जे तुमच्या याच्यात बसतं ते बसून खालूनच काढलं पाहिजे. तो एकच ऑप्शन असतं. तसंच कधीही कार्यरत नसलेले पथदिवे तातडीनं दुरुस्त करावेत अशी मागणी देखील युवा फोरम भारतच्या वतीनं करण्यात आली आहे. आज दिनांक 17 जून रोजी राष्ट्रीय महामार्ग NH66 हा जो आपला हायवे आहे त्याच्या संदर्भाचं निवेदन, त्याची दुर्व्यवस्था त्या संदर्भाचं निवेदनाला आम्ही हायवे प्राधिकरणाला सावंतवाडी त्यांच्या ऑफिस इथे जाऊन दिलं. आज नेमके त्यांचे सर्व अधिकारी तिथं उपस्थित होते, त्यामुळे त्यांच्या सोबत आमची सर्व चर्चा झाली आणि आम्ही त्यांच्याकडे काही मागण्या केल्या. त्यातली आमची पहिली मागणी अशी आहे की जे हायवेवर जिथं जिथं पाणी साठतं ते सर्व स्पॉट त्यांनी मार्क करावेत. त्यासाठी त्यांनी आमच्यासोबत एक तारीख डिसाईड करावी, त्याच्यासोबत त्यांनी आमच्यासोबत फिरावे, ते सगळे स्पॉट बघावे आणि त्वरित तिथे जे पाणी साठतंय त्याची एक कायमस्वरूपी जे काही उपाययोजना करता येईल ती करावी. त्यासाठी त्यांनी जे सांगितलं की तिथे एल्बो पाईप लावून ते पाणी खाली सोडतील, पण त्याचा दुष्परिणाम असा होतो की तिकडचं जे पाणी येतं ते खाली धबधब्यासारखं सर्व्हिस रोडवर वाहतं. हे आपण मागच्या पावसात देखील बघितलं आणि याच्याबद्दल आम्ही त्यांना सांगितलं देखील. त्यामुळे त्याच्यावर दुसरी काहीतरी कायमस्वरूपीची उपाययोजना ते करतील असं त्यांनी आश्वासन देखील दिले. त्याचबरोबर हायवेचे स्ट्रीट लाईट बहुतांशी बऱ्याच ठिकाणचे हायवेचे स्ट्रीट लाईट जे आहेत ते बंद आहेत, त्यामुळे त्या संदर्भात देखील त्यांनी कारवाई करावी, दिलीप बिल्डकॉनची त्यांनी चर्चा करावी आणि लवकरात लवकर ते स्ट्रीट लाईट चालू करावे. कारण जसं जसं आता पावसाळा येईल त्याप्रमाणे झिरो व्हिजिबिलिटी हायवेवर असेल आणि त्यामुळे अपघात देखील जास्त वाढतील. त्याचबरोबर RSN कडचे जे ऍक्सिडेंट प्रोन झोन आहे त्यासाठी बऱ्याच मीटिंग्स घेण्यात आल्या, बऱ्याच चर्चा अनेक झाल्या, मात्र त्यावर अजूनही काही उपाययोजना करण्यात आल्या नाहीत. रंबल स्ट्रिप्स असेल किंवा इतर काही उपाययोजना असतील ज्या आपण करू शकतो त्या करण्यात याव्या. यावेळी त्यांच्यासोबत सिंधुदुर्ग जिल्हा प्रमुख शुभम सिंदगीकर, कुडाळ तालुका प्रमुख सौरभ शिरसाट, रोहन करमळकर, सामाजिक कार्यकर्ते मनोज वालावलकर, सर्वेश पावसकर, रोहित अटक, स्वरूप वाळके आदी उपस्थित होते. चिन्मय घोगळे, कोकणशाही, कुडाळ. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.